बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. वॉरंट बजावण्यासाठी गेलेल्या रॅपिड ऍक्शन फोर्सच्या पोलीस जवानांवर 3 जणांच्या टोळीने चॉपरने जीवघेणा हल्ला केल्याची खळबळजनक घटना मनमाड शहरात घडली आहे. हल्ल्यात पोलीस जवान गंभीर जखमी झाला असून त्याला नाशिकच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मृत्यूशी झुंज देणारा हा आहे पोलीस जवान सूरज उगलमुगले, तो शुभम चुनियन या आरोपीला वॉरंट देण्यासाठी गेला असता शुभम याने त्याचे 2 साथीदार प्रवीण कुमावत आणि सूरज चुनियन या तिघांनी चॉपरने पोटावर वार केल्यामुळे तो गंभीर जखमी झाला आहे. त्याला तातडीने नाशिकच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. हल्ला केल्यानंतर तिघे आरोपी फरार झाले. मात्र पोलिसांनी प्रवीण कुमावत याला अटक केली असून उर्वरित दोघांचा शोध घेतला जात आहे. शुभम चुनियन हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर हाफ मर्डर, दरोडा, चोरी, मुली व महिलांची छेड काढणे, पोलिसांवर हल्ला करणे असे 17 गुन्हे दाखल आहेत. प्रबंधाभूमी महाराष्ट्र न्यूज साठी अझहर शेख, मनमाड. महत्त्वाच्या बातम्या.